नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं कोकणी किचन बाय अनितामध्ये स्वागत आहे। तर आज आम्ही बनवणार आहोत अळसाण्याची आमटी। चला तर मग सुरुवात करूया। सगळ्यात अगोदर मी अळसाणे उकडून घेतले। उकडताना मी याच्यामध्ये चिरून एक कांदा घातलेला। दुसरीकडे आता आम्ही वाटणाची तयारी करून घेऊया। वाटणासाठी एका पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करून तेलामध्ये 5 लसणीच्या पाकळ्याने एक छोटा तुकडा आल्याचा, मग त्याच्यामध्ये 2 चिरलेले कांदे ॲड करून घ्या आणि ते बऱ्यापैकी भाजून घ्या। कांदा भाजून झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये एका नारळाचं खोबरं ॲड करून घ्या। मग हे खोबरं 2 ते 3 मिनटं परतून झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करून घ्या। कोथिंबीर घालून झाल्यानंतर हे मिश्रण एकजीव करून घ्या आणि खोबरं खरपूस होईपर्यंत भाजून घ्या। भाजून झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये सर्वात शेवटी गरम मसाला ॲड करून घ्या। मी इकडे 2 चमचे गरम मसाला हे मिश्रण एकजीव करा आणि मग गॅसवरून खाली उतरवा। हे मिश्रण थंड झाल्यानंतर मग त्याचे वाटण करून घ्या। आता हे वाटण आम्ही जे उकडून घेतलेले अळसाणे आहे त्याच्यामध्ये ॲड करा। तुम्ही तुमच्या आवडीनुसार पातळ किंवा दाट ही आमटी करू शकता। मग आमटी मंद आचेवरती एक उकळी येईपर्यंत ठेवून द्या। सर्वात शेवटी चवीनुसार मीठ ॲड करून घ्या आणि ही उकळी येईपर्यंत मंद आचेवरती हे कालवण ठेवून द्या। आता तुम्ही बघू शकतात उकळी आली आहे, म्हणजे आमचं अळसाण्याचं कालवण रेडी झालं आहे। तुम्ही हे भात, भाकरी किंवा चपाती बरोबर पण खाऊ शकता। तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा आणि तुमचा अनुभव मला कमेंटमध्ये शेअर करा। अशा प्रकारे नवनवीन रेसिपीसाठी कोकणी किचन बाय अनिताला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू।